सन आयलाय गो नारली पुनबचा मनी आनंद मावना फुल्यांची दुनियेचा। शिवकालीन परंपरा लाभलेल्या नारळी पौर्णिमेचा सण आज हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा झाला। ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गवरून मानाचे श्रीफळ सागराला अर्पण झाल्यावर मालवण व्यापारी संघ मच्छीमार बांधवांच्या वतीने सागरात श्रीफळ अर्पण करण्यात आले। यावेळी एलईडीच्या भस्मसुरापासून आमचे रक्षण कर, मत्स्य हंगाम भरू दे, व्यवसायात बरकत दे असे साकडे मच्छीमार व्यापारी बांधवांच्या वतीने सागरास घालण्यात आले। नारळी पौर्णिमेच्या उत्साहाला ऐतिहासिक परंपरा आहे। शहरातील व्यापारी बांधव वाजत गाजत मिरवणुकीने सायंकाळी बंदर जेटी येथे दाखल झाले। यात व्यापारी बांधव सहभागी झाले होते। किल्ल्यावरून मानाचे श्रीफळ अर्पण झाल्यावर व्यापारी मच्छीमार नागरिकांनी सागरात श्रीफळ अर्पण केले। बंदर जेटी परिसरात नारळ लढवण्यात लहान मुलांबरोबर तरुण ज्येष्ठ महिला सहभागी झाल्या होत्या। शहरातील चिवलावेळा, धुरीवाडा, दांडीसह तालुक्याच्या किनारपट्टी भागात नारळी पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा झाला। नारळी पौर्णिमेचा सण मच्छीमारांसाठी महत्त्वाचा मानला जातो। या सणाच्या निमित्ताने मच्छीमार समाजात उत्साहाचे वातावरण असते। हे चित्र आज तालुक्यातील किनारपट्टी भागात दिसून आले।